कोकणच्या गराणी मला कोकणला जायचंय, कोकणच्या गराणी मला कोकणला जायचंय, झुकू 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 मला कोकणला जायचंय, झुकू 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 मला कोकणला जायचंय, घाटातून जाता जाता गाणं म्हणायचंय, घाटातून जाता जाता गाणं म्हणायचंय, गार गार नारळ पाणी नळीने प्यायचंय, गार गार नारळ पाणी नळीने प्यायचंय, कोकणच्या गराणी मला कोकणला जायचंय, कोकणच्या गराणी मला कोकणला जायचंय, झुकू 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 मला कोकणला जायचंय, झुकू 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 मला कोकणला जायचंय. नमस्ते बालमित्रांनो, तुम्हालाही नमस्कार आणि तुमच्या आईबाबांनाही नमस्कार. आपण काय करतो आहे? कोकण सहल करतो आहे. आणि कोकण कन्येतून कुठे चाललो आहे? आपण कोकणामध्ये जाऊन विविध वस्तूंची, फळांची, झाडांची आपण माहिती मिळवतो आहे. आज मी तुमच्यासाठी काय घेऊन आले आहे? नारळ आणि नारळाच्या झाडाची माहिती. ही आहेत नारळाची झाडं. बघा कशी आहेत, उंच आहेत आणि वरती झुपकेदार आहेत, हो की नाही? तशीच त्यांची छोटीसुद्धा जात येते. अगदी छोटी पण झाडं असतात, त्यालासुद्धा हे नारळ लागतात. आणि हा नारळ, या नारळाच्या झाडाला माड असे म्हणतात. आणि दुसरं काय म्हटलं जातं तर ह्याला कल्पवृक्ष असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? कल्पवृक्ष. कारण बघा, माडाच्या झाडाचा आणि फळाचा प्रत्येक भागाचा काही ना काहीतरी उपयोग आहे. आणि म्हणूनच या माडाच्या झाडाला आपण काय म्हणतो? कल्पवृक्ष म्हणतो. बघा, प्रत्येक भागाचा तर आहेच उपयोग. आपलं तुम्हाला सगळ्या मुलांना माहीत आहे की नारळ तुमच्या घरी आणला जातो. तुम्ही पाहिलेलं आहे, तुमच्या ओळखीचं आहे. नारळाला श्रीफळ असं म्हटलं जातं. प्रत्येक पूजेच्या वेळी देवाच्या ठिकाणी नारळ ठेवला जातो आणि त्याला मान असतो. हे बघा, आता झाडाला लागलेले छान छान नारळ हिरवेगार होते. ते हिरवेगार नारळ म्हणजेच काय आहेत? तर शाळी आहेत. आणि ह्या शाळ्याचं पाणी आपण काय करतो? सगळ्यांना आवडीचं म्हणून आपण सगळेजण पितो. म्हणजे आजारी माणसांना सुद्धा ते दिलं जातं. त्यानंतर बघा, लहान मुलांना आणि सगळेच पितात. आणि ते पाणी कसं असतं? पौष्टिक असतं, आपल्या शरीराला थंडावा देणारं असतं. आता हे जे नारळाचं झाड आहे, याच्यावरती नारळ काय झालेले आहेत? तयार झालेले आहेत. आणि नारळाच्या झाडापासून काय केलं जातं रे? आईस्क्रीमसुद्धा तयार केलं जातं त्या मलईचं. त्याला कोकोनट आईस्क्रीम असं म्हणतात. नारळ तयार झाला की तो सोलला की आतमध्ये कसा असतो? असा चॉकलेटी रंगाचा असतो आणि वरती किसी असते. आणि या किसीपासून सुद्धा अनेक वस्तू तयार केल्या जातात. तेही मी तुम्हाला सांगणार आहे. हा जो नारळ बघा आता फोडलेला दाखवलेला आहे. खोबऱ्याचा रंग कसा आहे? सफेद रंग आहे. आणि या खोबऱ्यापासून आपण काय काय करतो? तुम्हाला माहिती आहे. तुमच्या आवडीचे जे गणपती बाप्पाच्या आवडीचे, तुमच्या आवडीचे जे मोदक आहेत, ते सुद्धा खोबऱ्यापासून तयार केले जातात. त्याच्यात गूळ घातला जातं आणि ते सारण तयार केलं जातं. नंतर नारळ सुकला म्हणजे त्यातलं पाणी सुकून गेलं की नारळ सुकतो. आणि सुकं खोबरं हे दाखवलं आहे. काय? सुकं खोबरं. या सुक्या खोबऱ्यापासून आपण काय करतो? तेल काढतो. तसंच ते खोबरं स्वयंपाकासाठी वापरलं. ओलं आणि सुकं दोन्ही खोबरं स्वयंपाकासाठी वापरलं जातं, उसळीसाठी वापरलं जातं, भाज्यांसाठी वापरलं जातं. नंतर दूध त्याचं तयार केलं जातं खोबऱ्याचं. आणि मग म्हणजे त्याला नारळाचं दूध असं म्हणतात. आणि त्याच्यापासून सोलकढी तयार केली जाते. नंतर रसभाजीमध्ये घातला जातो. हे आहे नारळाच्या झाडाचं पान. हे हिरवंगार आहे, पण सुकल्यावर ते कसं होतं की त्याचा रंग चॉकलेटीसर होतो. आणि त्याचे तासून त्या ज्या पानांचा छोटा छोटा भाग तुम्हाला दिसतो आहे, तो तासला जातो आणि त्याच्यामध्ये हिर असतो. आणि त्या हिरापासून झाडू तयार केली जाते. आणि झाडूचा उपयोग तुम्हाला माहिती आहे, अंगण साफ करण्यासाठी, घर साफ करण्यासाठी केला जातो. नंतर जी किसी असते मी तुम्हाला सांगितली, त्याच्यापासून काय केलं जातं? दोरी तयार केली जाते. मोठी रशी, ही आता रशी दाखवली आहे, तशी मोठी जाड जी दोरी असते तीही तयार केली जाते. आणि त्याचप्रमाणे डस्टर म्हणजेच पायपुसणीची आपण घरात वापरतो किंवा बाहेर अंगणामध्ये ठेवली जातात दरवाजाच्या बाहेर. ती सुद्धा आपण पायपुसणी कशाने तयार केली जातात? तर नारळाच्या झाडाच्या किसीपासून तयार केली जातात. अशा प्रकारे या नारळाच्या झाडाचा उपयोग आहे. इथे तुम्हाला काय दाखवलं आहे रे? तर नारळी पाक दाखवला आहे. एक सफेद रंगाचा आहे आणि एक कोणत्या रंगाचा आहे?
पिवळसर रंगाचा आहे. सफेद रंगाचा नारळी पाक जो आहे तो आपण साखर घालून केलेला आहे आणि दुसरा जो नारळी पाक आहे तो गूळ घालून केलेला आहे आणि म्हणूनच त्याचा रंग तुम्हाला वेगळा दिसतो जातं. नंतर लाडू केले जातात खोबऱ्याचे. असे अनेक पदार्थसुद्धा नारळापासून बनवले जातात आणि अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे हा नारळाचा आणि नारळाच्या झाडाचा उपयोग केला जातो. असा हा आपला कल्पवृक्ष कुठे असतो? जास्त करून कोकणामध्ये सापडतो. आणि कोकणामध्ये काय केलं जातं रे? याची मोठी लागवड असते आणि ती केली जाते आणि त्याचं उत्पन्नही खूप मोठं असतं. आणि मी सांगितलं तुम्हाला खोबरेल तेल जे बनवलं जातं ते कशासाठी वापरलं जातं? तर आपण डोक्यावर घालतो, नंतर त्वचेला लावतो आणि त्याच्यामुळे त्वचा आपली काय होते? तुकतुकीत होते. चेहऱ्याला लावलं जातं, पायांना लावलं जातं. असं हे खोबरेल तेल आहे. अशा प्रकारे आपला सर्वतोपरी उपयोगी असा आपला कल्पवृक्ष म्हणजे कोण? माड आणि नारळाचं. त्याला माड म्हणजेच नारळाचं झाड. इथेच आपण थांबणार आहोत. नमस्ते.